नानांनी फोन कशा केल्यानी. हॅलो कशा काय हा धरलास की काय रे बापरे ये तेव्हा नाना बोलावतो तुका खय हो बांधण ठेवते का बांधण ट्रान्सफॉर्मर का बांधण ठेवते. मग तुमका धरीत नाही तर गावली घोट्याची येली बांधण ठेवा. हा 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 बांधण ठेवा आम्ही बांधण ठेवा येतो. हा हा चला नाही तुमच्या तुमची पाठ धरीत हा तुमच्या पाठीक लागत तर बघा. तुमच्या पाठीक लागत तर बघा म्हटला. माझ्या पाठीक लागत नाही तुम्ही झोपते ना काय हगीच लावून झोपा म्हणतात नाना. मी त्यांना तेच विचारलंय जो बाहेर पडता तो सरळ सरळ गुटणीच्या वडात सगळ्या बरोबर म्हणतात. मी बघलोय स्वतः तुम्ही बघला मी ना अरे पुढे वाट फेटो बांधलो मळ खाऊ कपडे ही ना ह्यो विषय म्हणत आपण नाका दिसलेलो ना. आणि आमचा बैल माहिती आहे तुम्हाला उभे येतो होय तर दुपारचे बैल आणून जाय मी तेव्हा भर दुपारी अरे आजूबाजू कोण नाही चिनबिन का मी त्याला डास सांगलो मी भूतात की नाही विषय म्हणू शकत ना पण माका इतके वर्ष मी आता एवढं राहणार म्हणू का 7 वर्ष माका झाली ना माका काही दिसलं ना. पूर्वी आमच्या त्याला माड लावले ना माड सोबतचे खाली अरे ते खाली आकडे मिरची शिपाक लागले वर की म्हणजे खाली शिपता वर शिपाक लागले तर खाली शिपता कोण भुताटकी कोणाक गमली ती अरे आमच्या इथे कपडे घेतला मिरची राहायची तेव्हाची गोष्ट आहे. 40 वर्षापूर्वीची झाली तुमका त्यांका नाही पण माणसं असत त्यांका मी सांगू आमची आजी सांग आजीने बघितलेला विषय पण मी सांगते माका भुताटकी म्हणतात नाही चाळी दोघच काय म्हणतात ती जर समोर समाज माझ्या पुढे येईल ह्या कशा शंकरावा अक्षरशः नागराव पाठी लागलेलो बघलेला त्या पिलाकडे आम्ही ओढवतो जबरदस्त अजून आपण मुलाखत घेतला आणि म्हणजे यांच्या सातवा पिपळापासून ते घरापासून म्हणजे फणस कोंडीपासून त्याची पाठ धरलं ना त्यानं धोतर सोडलं अंगावर गुटलं तिची मारी घरा गेलो म्हणजे गाडी गाडी खरी मग ती घाबरत नाही लोक मांजराचं रूप घेतली कुत्र्याचं अवघतीचा घेतो. ऐकलेली गोष्ट आहे ती. सप्तो आपलं असताना दाबोळचं पोरगो गेलो सत्य आणि मोठ्याने सांगा जरा माझी रतांबी नव्हती देवाची आता कानूची मळी म्हणतात ना पूल कानूची मळी म्हणजे पूल बाजूक रतांबी नव्हती रतांबी मोठी केवढी तरी आणि सप्त होतो आणि तो बिचारा पोरगो इलो अकडे सप्त झाला आणि तो लघवी काय झालो ना तो अकडे इलो का थंडा झाला का तो इलो बाई आणि ती बाई जगा इकडे म्हणता बोलावं पांढरी साडी बिडी घालून म्हणून एका सांगतात जाऊ त्याचा कारण विसर्जन होतं त्यांच्या विषय होता ना त्याचे हे असं बापाडी रोडीला चोकडे एका रस्तोच गावाना त्याचा रस्तोच गावाना आणि तो घालून दुसऱ्या दिवशी त्याच्याकडनं सगळ्या काढले त्याच्यावर चिक्कीवाल्याच्या बाजूकच वाळाच्या बाजू सरळ साडी मोठ्या रताळ्याचा झाड होता सस्पेन्स वाटता त्याच्या ते स्मशानभूमी आहे पहिली त्या दादाच्या घराच्या बाजूक ना जरा स्मशानभूमी ह्या वाटतं वेगळा वाटतं. मी काय म्हणते मी तुका मग काय सांगू ती वाटच ना बावकरवाडी जाता ना ती वाटच जरा तेवढी आहे ना बॅस तो जरा बाहेर भागच पूर्ण खायच्या पडी 2 गाडग्या पर्यंत मगात मी तुका भुताटकी विषय सगळं सांगले ना आमचा ऍक्सिडेंट झाला म्हणून तर त्या आमच्या ऍक्सिडेंटात जेवढे लोक होते
कामगार हम्म. आणि ते जेवढे म्हणजे फॅक्टरी कोण मार कोणाला लागलेले होते 7-8 जण आम्ही होतो. 2 जण गेले म्हणून सांगले. त्या प्रत्येक माणसान अंगावरला कोंबडू आणि नारळ काढून ते सोडलेलो. हा आणि तुम्ही मी ना येऊ म्हणजे बरोबर सांगते ना आमचे वडील तास सांगत होते हा. नाही कोंबडूनी ह्या कोण हे नाही म्हणजे टाकून यांचा दैवत टाटा त्यांचा टाटा हजूला माहिती नाही. तर मी आमचे बाबा सांगत नाही कोंबडूनी ह्या काढून माझ्यावरनं काढून टाकायचं माकाडा पटणार नाही. हम्म. म्हणून मी तुका सांगते का भुटाट की नसाचा विषय नाही. ज्याच्या मनात थोडीशी भीती आहे. नाही म्हणतात तुम्ही टाका फुटकाटकी. हम्म. मग ते दोनच नाव पाडलं हे कोण सांगा. तर का सांगले मी मग त्यांचं दैवत त्यांच्याशी पाठीशी आहे हे त्याचं कारण आहे म्हणून त्यांना फुटकाटकी दिसत नाही. हा. लक्षात दिला हे त्याच्या मागचं उदाहरण मी तुला दिलं. आता तुका पाठला हो त्यांका नाही एक दिसला तुमका कधी दिसलेला काय भूत असा माका दिसले कधी माका दिसली बाबा मी उगाच काय ते सांगत नाही. हा मग आमका तरी सांगा कधी काय दिसलेला. मी जेवते मी आता तू काय ते दिवशी सांगतोस बाद दे. ते दिवशी तू बोललो मानेर माझ्या कोणतरी बाई येऊन नरा. केस सोडून येऊन बसलेली माझ्या पाठीवर मी कुस्ती होतोय आणि बाबू माका दिसा होते. अरे तू तुका स्वप्नात दिसा होतो तू स्वप्नात सगळा माणसात हा दिसतो. मग आम्ही असं एकदम खरा बोलतच नाही पण मग असं पण नाही खोटा आता तुमका माहिती आहे. खोटाव धरू नये आणि खराव धरू नये. तुका दत्तो पाटील हम्म. ह्या परबंचावर माहिती आहे ना हम्म. परबंचावर तो एक ना असा वेगळा वातावरण नाही माहिती आहे खतरनाक आहे. तो दावत त्यांच्याकडे. दिलेलं आहे. म्हणजे ती काय काय जागत ना ते बघताना तसं वेगळे विचित्र विचित्र वाटतं. असे आमचे तर दत्तो पाटील रागान औशीच्या रागान तू इलो मोठ्यानं औशीच्या रागान तुझ्या मास्तरांच्या घरात पहिला जुना घरता नाचू होतो माचू. तेव्हा हे परम मास्तर येत होते गणपत मास्तर ते बाजू नानीचा जुना घर. तो माचो होतो हा. माहिती माका माचो खाली माचो नाही नाही माहिती बाकडा होता बाकडा हम्म. बाकडा होता बघ. तू असून दत्तो पाटील आकड्याकडे रवलेलो रे हो महाराज लो चपलातला करकरीत करी टाळा आणि अंगात भेटो बिटो आणि अंगाची पावटणी चढलो अन्नाची काय तुळशीकडे झाले ना पावटणी होते हम्म. पहिले असे मोठे पावटणे होते ते काय. अन्न जुनाकडे बघलो तू जुना घर माहित आहे तुका. माहिती माका हो. आता या नवीन झाला ना एक पावटणी चढलो आणि हो पावटणी चढता अकडे पण लोट्याचे असं चढणार तू दत्तू आपल्या हळूच हो इलो पाहे बाबू त्याचा बोलावतो विचारलो तू कसा भाऊ काय जनका दिसत असतात ते खरा म्हणू शकते. मी तर म्हणजे मी खरा नाही म्हणत नाही. आणि ह्या कशा आहे तू खरा माणूस नाही. आता मी माझ्या बघण्याची गोष्ट त्याचा तर मी येतो तो मी मग तेव्हा ते ही आमची ही सांगा कोण गाईची हाऊस मग लोट्याच्या का पुतुल्याच्या घामा घुम झालो. अरे मोठ्यानं बघावं ऐक हय पुरणपोळी करू होती गाईची हो, या खा. चमला आका आम्ही पण मी चमला चांगला. आका पुरणपोळी करू हम्म. हो. आणि खेळ घेणे आणि चमला म्हणजे मेडकेवर पेढी होती ती आणि त्या घर मी भातात हात नाही. हा पुढची पडवी हा खुर्ची पडली आणि भात योगा. आता ती घरात झोपली ना बायकोची सुननी आणि बाबा हिने पुरणपोळी उशाखाली ठेवले रात्री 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 झोपे पैसून आपल्याकडनं नेलेले आहे. ह्या बायांच्या घरात त्यांच्याकडनं हा. ठेवल्या आणि थळी झालं बरे अरे हे एकाच जे काय झाला ह्या का केल्यांदा ह्या अकडे पळाला पुरणपोळी खायची आणि काय हे खायची विनू हम्म. मी तुका मला ते काय सांगितलं सांग, ऐकून घे माझा. हम्म. ऐकलं का होय आता ती ह्याची बावडी तुमची खतलेली आहे सार्वजनिक बावडी आता आणि ते बरोबर नाकूर- नाकूर. ते पहिली बुचाटके म्हणून सांगतो काय तो ते- एवढं पहिला वाटत ह्या होता माहिती आहे झाड तुका कसला होता ते? रुमाल ना रुमाल. बावडी आहे ती. रुमाल. बावडीच्या वर रुमाल. उक्षी होती सांगतो उक्षी मी सांगतो नाकरू म्हणून काय झाला आता तुम्ही गणपती उतरला आता आणि बुडूक नेलाच बघ हे हो. हे ओवळ ओवळ म्हणून हे- हे ते 100% जास्त हे उतरके आहे म्हणून तो वाटता नाही वाटता नाही होती म्हणून हा ऐकून घे त्याची कारण तुका सगळी सांगते मी हम्म. आता आमच्या घराकडे गेलंस ना खाली ते समोर पिंपळा बघ हम्म. त्याला मुंजो समज म्हणतो. मुंजो समज म्हणजे काय की ज्या भटा लोकांचा मूळ बाळ होत नव्हता हम्म. ऐकलं का हम्म. मग त्यांनी पिंपळाच्या रोपाची रोप लावायचा हम्म. त्याच्या सभोवरती पार बांधायचो हम्म. आणि त्याची मुंज करायची हम्म. तिला लक्ष आहे हम्म. मग त्याला मुंजो समज म्हणतो.
तो आमच्या दाराक थंय होतो, थंय भीती होती. वर फडकोबा म्हणून ना थंय भीती होती. वाणियाच्या घराच्या वरती वर म्हणून ना थंय भीती होती. फणस कोणीकडे भीती वाटायची. ह्याचं एकमेव कारण तुका मी सांगते की पूर्वीच्या 40-45 वर्षाच्या पूर्वीची ना आपल्या इकडे लाईट नाही होती. संपूर्ण काळोख ना, काळोखाचं साम्राज्य, त्याच्यामुळे भीती अशी होती. आता पण वाटतं आता तुका आता सांगू का? किरकोळ गणपती देवळापासून इलस ना वर. जागा ती अशी वेगळी वाटता. गणपती देवळापासून वर इलस ना वर, आणि तो पिंपळा बघ ते चौका थंय 100% अजूनही ह्याका कोण ह्यो एकाच बुवा असे साडी बिडी घालून पाच हिरोईन. मी म्हणतोय ते नायाचं नाही, पण झालीची गोष्ट. तुका गमत सांगते ना, तुमच्या रोजी बावडी बांधली की ना ते भुतलची जाऊन सांगून. पण आता काही कोणा काय वाटायचं, सगळं लाईटी झाली ना त्याच्यामुळे त्याचं थोडं लाईटी प्रमाण झालं कमी ना होतं. तरी ज्याका बघूची त्याने अशा कार्यक्रमांना अजून बघ एकटो रवान बघ. इथं बंद करते. आपल्याकडे येणार नाही. भुतलची म्हणजे आपल्याकडे येऊ शकत नाही. मी खरी मुंबईहून गोष्ट आहे टाकेन. तू काही जणांका येत नाही ती मग मी वडागडची आहे मुंबईहून ना, टाकेन माझ्या वडागडची बरोबर. वडागडची आहे ना, मग किती झोमटला तरी झाला हे वडा अजिबातच घाबरत नाही. नाही 101% घाबरत नाही भुताट केक. नानाच भूत. अरे तू मात्र सांग, तू हे तुमच्या ह्या घरातली माणसं ह्या दारूवरून रात्रीची लगेच जाऊ शकत नाही. हो होतो नाही तर. म्हणजे बाकी जरा टोनगेकडची हिंमत आहे कोणाची अजून मी लहानानं अजून उखाळा हिंमत आहे. काळा ना सारवीत होतोय 12 वाजता पाणी द्यायच नाही ना हा पाटाचा तेव्हा हा तेव्हा तुमच्यासारखो बापियो माका स्पष्ट गमलो. गमलो. पण माका काय केलं ना मी पाणी भरतो. मग तुका मी आता गंमत सांगतो. तुका अशी स्टोरी आहे भयानक आहे. आणि आम्ही आमच्या भरल्यातले तो सांगतो. विषय थोडा काय तो मांडावरचा तो विषय थोडा. मोठ्या मोठ्या जागा. तो मांडावरचा विषय ना हे म्हणजे तुमचा देव नाही असं तुम्हाला देव सगळीकडे असतात नाही असं नाही. तो तुमचा विषय थोडा घ्याटाची खाली ठेवतात ना ही सगळी हा. ही सगळी खाली ठेवतात. तुम्ही आमच्या घराकडे जाऊन ठेवा ताव माका. थांब डोरा बिरा घेऊन आणि आमची बायको होई एकटी ठेवा. रवा तसं आम्ही घरात एकटे राहतो. मी आता मी रात्री एकटं राहतो. नाही, नाही, 12, नाही, नाही. 12:30 मग मी उठाले. मग रात्रीच्या तिकडे डोंगेर जाऊ सांगा नाही तर त्या पाटल्याकडे तुमच्या बाथरूमकडे जाऊ आता सांगा. बाकी बघ एकटी खाली ना घराकडे. आता खयाटी बघा जावा कोणती हिंमत आहे खायच्या बाईची. कोण तो येऊन दे. आता तरी लाईट आहे, लाईट नव्हती. नाही, नाही, होती. आणि खोपटा होता खोपटा शिकापणाचा अनुभव नाही कधी नाही एवढ्या वर्षात. नाही ती एवढा दांडके घेऊन पाठ धरी तिच्या भूताची. आणि कुत्रो होतो तेव्हा पण दाखवत नको. कुत्रोचं त्या कोणती येण्याची हिंमत डोल्यावर होतो डोल्यावर एवढं होतो. बंटी. तुम्ही 5 जणी रस्ते येऊ शकत नाही. दांडक्या घेऊन रस्ते होतो तुम्हाला चान्सच नाही येऊ. आखाड्याच्या बाहेर मका माणूस हात मारू होईल. पॅन्टिक डायरेक्ट धरणार. हा कोंबड्याने तुला त्या बाळग्या पाटला कोण धरले आणि ते कुत्रे. हो एकदा दोनदा माझ्याकडे येलो शेवट. माझ्या तो काय मेलो ना त्याच्यामुळे त्या बायकोचं सूर्य सोडून दिलो. नंतर नाही बाळगला. ते बाळगणारच नाही आता. डोल्यासारखं सेम. प्राणी बाळगणार नाही. पण मग आमका जेव होत नाही मग 2-4 दिवस त्रास होता त्याचो. एका प्राणी बाळगायचो नाही. किती वर्ष होतो पोपट होतो एक. पोपट एक होतो. कुत्रो किती वर्ष होतो. 3-4 10-12 वर्ष होतो. वांडर किती धरलाय. 7 एकटे एकटे आणि केवढे लहान न मोठे मोठे हुप एकट्यान डायरेक्ट हिंमत भारी होती त्याची बाबा. हे असले कमी घाबरणार नाही बाबा. भूतांका घाबरणार. भूत यांका घाबरत थोडे दिवस. तुका आता प्रत्यक्षात भूत गमात तेव्हा तू घरा म्हणतले. नको माता नको जा. तुका दाखवूच लागणार आहे भूत प्रत्यक्षात. पण ह्यो नाही रे थोडी अंधश्रद्धा ऐकलं भूत नाही. अरे भूत? माका सांगतो भूताट काय ते सगळ्यांनाच नाही करते कोणा शेवटी जीव भास होता रे तो. ते कसा रे त्याची वेळ आपली वेळ ह्या वेळीत होता एक होता नाही. अरे पण आता इतकी वर्ष मी 40 वर्ष फिरतो एकटो म्हणून. नानाचं एकदा- काय महत्वाचं हा. नका आता. एकटो वेळ ना 40 वर्ष मी फिरतो. 40 वर्ष येते बरं होय तो भूताट त्याची लाईनी सवय. हा आता तुम्ही कापे आम्याकडे म्हणतात काहीतरी हात आहे देवाचा देव पण मग कळतच नाही एकदा पण नाही कसा यांका दिसला. एकदा तरी दिसा आहे ना. काढायची दिसा गाव आहे. हा. लाटकी दिसली नसली ना म्हणजे आता माका सांग, आमचे शिपक गेले ह्यांच्या डब्या रेल्वे मारले ते कोणी मारले दुसरे हे मारले. हो, रेवेंचं माका ठीक थांब थांब आहे. थांब. म्हणजे मनुष्य प्राण्यापेक्षा भूताची वाट ना. मग टिना माकडे काय रात्री 2 वाजता म्हणजे काहीतरी म्हणून करू काय होता. मग. एकटो माणूस मी सड्यावर
मी हसून जायचं का सवारून फक्त झालेली रेव कसं तसा काय मारणार? केलं म्हणजे लेका आला का तू बिनारो बिनारो नो त्यानं अंदाज केला हे का जर जरूर केलं तर नाही तो करून माका हो हा मी मुरगळला असे तू काय कर मला मग बिनारो नाही मी आणि दुसऱ्या त्या ह्यांच्या ठिकाणी दुसरा माणूस असताना तर त्याची अख्खे पडवीच काढूची हा, लागली मग पडली पडली लागली असती एवढा होता माहितीये माका गरीब केवढा कसं असतं माहिती आहे तू जर बियालास ना, बियालाच मग ना ते तुका सगळा 100% गावलाच ना माय. मग तुका माका सांगतो आता तुका मी एवढा सांगून आता हल्ली पाहुणे धावा आता कोणत्या पिढ्या करणार आहे ते जंगलातून घरात हम्म. हे वाटेन जाऊ का ते बेंडूक जरी पायात नाही रिगलो तरी वाळा थोडी मारून देते एखादी. बरं आता येऊ चार्जिंगचे बॅटरी होत म्हणून हम्म. हो ते सेलवरचे बॅटरी होत ना सेलवरचे हे पेटवले ना होय की अजून मिस्त्रींच्या घराला मारलं की बंद केली की तेवढं चालणार कारण मला असं का बघलेलं आता ना बाबा मी खूप कथा बघलेले हा? भरपूर तेवढं लांब गेलं हा. की पुन्हा मारायची की पुन्हा बंद करायची हा. की तेवढं पुढे करायची बॅटरी पूर्ण पेटून नाही सेल सबसिडी म्हणून. हा मग अरे 12 एक एक 12 वाजून हे करू खेळण्यात असायचं कायम पूर्वी अंगात नाही खेळणार. विचार कोणा करू बघ आमचं ट्रकावर होतं ना ट्रकार बसून बोलूया हम्म. पहिल्याची मुसळ म्हणजे ती गाडी बंद पडली हो काय त्या ट्रकातच होतो आणि त्या स्मशानात इथे उभी म्हणजे आम्हाची कालके बिलके येतात ना त्या सगळ्या बघल्या ती मी माझा मोठा भुटाटकी नाही विषय नाही पण ज्याच्या मनात भेटी आहे ना त्याचा तो अजून सावसन तो भिणारच नाही मग तो काही विचार नको मी बाबा एवढा मी पण कधीच भियाला कोणी नाही. सांगतो फक्त एकदाच भियाला नाही. फार पण टिकले ना व्हायचे 2 म्हणजे 1 महिना व्हायचा बोल हा टिकत नाही यो आणि 1 महिना येऊ आणि तो एकच होईल 1 महिना टिकले तर बोल नंतर टिकत अरे बल तू तुझे टिकणारच नाही सगळी चायनाने जावं माझ्या कोणी अजूनही सकाळचे ते जातो रात्रीचे जातो ती तुझे लाईट बघायला आणि 6 वाजता पेटतो 6च्या नंतर तेवढ्याच टाइम का मी एवढं सांगते मी आता ती तुला हो आमच्याकडे आम्ही असताना हा म्हणला आम्ही भियत नाही भिणार नाही. आता मी मग- रात्रीचं उठते कधी मी आता ती पिढ्याकडे जाते आणि यांची पाठ धरून म्हणून सांगतो जावा सांगा. आमच्याकडे भूत इल्ला पण का ह्या बी पाता बिताना मी वेळा नाही गेलोय रावळीने ते झोपान दिले मग तुमचे दया हा मोठा यांच्या तकडे डेंजर आहे. डेंजर तुमच्याकडे भयंकर danger. तर की नाही होती कधी आमचे बाबा सांगत ना आता आमचे आजी एक हाक मारे महापुरुष मोठा वाटतं काय मग आता का नाही मारी आता काय भूत आता माणूस की माणसां काय ठेवल्या ना. कशाला लागा? आता नाही आता जकडे तकडे कोण पाळीत नाही ह्या नाही हा. त्याच्यामुळे हा. भूत ह्या विषय मेन विषय तो झालो आता. लेकरं शेती होईल वांगडं म्हणाले. ए विनू इकडे ये बाय नानांका सोडून येत ना जा. तुमचं झपक नको कोण? आम्ही नाही आम्ही बिंदास आमचं काय आता नाही मी भुताटकी येऊन तुमका हातूनच मुताक लावलेला नाही तर आजची भुताटकीच नाही नाही चाऊ मेऊ बाबू आमच्या गावलेली आहे मटण काढलं का गं मटण काढलं कधी? का गं? मग काय गावली ते तुका माहिती आहे तुका माहिती आहे त्यातही पण- भुताटकी अशी थांबण म्हणा कवी. नाही, काचपडली म्हणजे भुताटकी हा मी ती नाना मी अष्टमा 10 वाजता अगत 11 वाजता अगत 12 वाजता आज अगत दुपारी मी कणीकडे होते 12 वाजे डोरांका घेऊन वरचे मग ते विनू दिसाची असे दिस आपण काय केलाच नाही तर दिसत हो ती काही केलं करतलं म्हणून दिसता. तिथं वेळ आणि आणि तुझं वेळ आपल्या- अरे पण माका तुम्ही मला वेळ नाही काय माका सांगता मी 12 एक वर्षावर पिढा करणार आहे. वेळ आणि काळात मग बाबा थांबला. तुझा खलीत ताटा कसा कधी मी काढा बोलायचं त्यांच्याशी बोलायचं भूताच्या काय ना रे कारण तुमका बाबल्याक तुका चाळण्या पिण्याक कोणा गमणारा नाही चल ते नानांका सोडून ये जाव आपण बोललो ठेवणं मग हे सोडून काय फिराकडे आपण उभे उठवते आता नको ताट झा- आवाज ताट झाली नानांका सांगते भूताची अशी बोलली तर खरी ए, 4 वाक्य नाही जाणार होय असेच जाऊया ते मग सोडून तू पाठी पप्पाच जाऊ दे जाणार मी किती 5 मिनिटं लागतील हं? तुमका गमला की मका फोन करा हा म्हणून सांग माका मरेपर्यंत नाही का माझा हे तुला सांगतोय त्या गमाचा चर्चा कसं करतात 10 जणांची गमत नसता
समजलं पण आज काहीतरी हे प्रकार घडणार. घडणार. म्हणजे सकाळी- आमका नाही, मी रात्री 10 वेळा उठते, 12 की 1 2 मी कधीच नाही उठत. 100% सांगते. आम्ही कशा आम्ही भूताची कथा ऐकलीच कया ऐकलीच काय. नानानी विनूनच ऐकले ऐकली. आज काय होणार तुमच्या 5 जणांपैकी एकतरी कोणतरी हत्तीलाच लग्न करणार. हो नको. हे कॅमेरा चांगला हो होणार. आम्ही कसे मग लिहिणारी नाही. हे रस्ते तुमच्या आडवणीपासून त्या बिडवाळपासून पिशे कामत्यापासून जे येतात ना कणकवलीवरून ते सगळं भुताटकीचा प्रकार आहे. हय आमच्या हय या टोका हय येई पडली आता भयानक आता होतच ते भूत प्रकाशला माहिती आहे घामाघूम होऊन भूताची नाही की हो. मिठबावचा भाडा घेऊन गेलो भाडा घेऊन येतो. घरी संध्याकाळी जाताना गेलो नाही घरात. भूताची नाही की हो जवळ ये. असंच ते असं त्यांनी आज तुमच्या काळात घरात दिली तेव्हा ते आमका मग लोक थांबून जातात. आज तुमचा मनानं झाला बघा. नानांनी फोन कशा केल्यानी. हॅलो कशा काय हा धरलास की काय हा रे बापरे ये तेव्हा नाना बोलावतो तुका खय हो बांधण ठेवते का बांधण ट्रान्सफॉर्मर का बांधण ठेवत आहे. अरे बापरे. मग तुमका धरीत नाही तर गावली घोट्याची येलीन बांधण ठेवा. हा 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 बांधण ठेवा आम्ही घेऊन बांधण ठेवा येतो. येतो. हा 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 चला हा. नाही तर तुमच्या हो तुमची पाठ धरीत हा तुमच्या पाठीक लागत तर बघा तुमच्या पाठीक लागत तर बघा म्हटला. माझ्या पाठी लागायचं नाही तुम्ही झोपा काय अरे तब्बीर घालून घेऊन हगीच लावून झोपा म्हणतात नाना. होय होय बाय बाय भूत नानाने बांधण ठेवलेला ट्रान्सफॉर्मरचा.